श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी या देवी सर्व भूतेषू मा ब्रह्मचारिणी संस्थिता नमत्स्ये नमसत् नमत्स्ये नमो नम नवरात्रीचा दुसरा दिवस दुसरी माळ दुसरी माळ समर्पित आहे देवी ब्रह्मचारिणीच्या पूजेसाठी तिच्या आराधनेसाठी या दिवशी नेमकं काय करावं ब्रह्मचारिणी मातेला कुठला नैवेद्य दाखवावा कोणती मंत्रसाधना करावी हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाखवायला विसरू नका आपल्या कुलस्वामिनीचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहावं नवरात्रीतील दुसरा दिवस पार्वती मातेचं दुसरं रूप दुर्गेचं दुसरं रूप माता ब्रह्मचारिणीला समर्पित आहे या दिवशीचा शुभरंग आहे पांढरा देवीला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि साखरेचा नैवेद्य दाखवावा माता ब्रह्मचारिणी ब्रह्म म्हणजे तप आणि तपाचं आचरण करणारी ब्रह्मचारिणी माता ब्रह्मचारिणी माता पूर्वीच्या जन्मी ज्या वेळेला हिमालय कन्या होती त्यावेळेला नारद मुनींनी तिला वरदान दिलं होतं की तू तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्राप्त करून घेशील आणि त्याप्रमाणे ब्रह्मचारिणी मातानं अतिशय कठोर तप केलं एक हजार वर्ष नुसते फळं खाऊन त्याचप्रमाणे तीन हजार वर्ष जमिनीवर पडलेली बेलाची पानं फक्त त्यांनी खाल्ली आणि म्हणूनच त्यांचं नाव अपर्ण असं पडलं होतं देवीचं स्वरूप समजून घेऊया देवीच्या उजव्या हातामध्ये जपमाळ आहे डाव्या हातामध्ये कमंडलू आहे देवीची आराधना जर आपण मनोभावी केली तर देवी आपल्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हींचं वरदान देते तप ज्ञान वैराग्य संयम हिला ज्ञानाची देवी असं देखील संबोधलं जातं कारण जो कोणी देवी भक्त माता ब्रह्मचारिणीची सेवा करेल मंत्र साधना करेल त्याला ज्ञान प्राप्त होतं वैराग्य प्राप्त होतं ज्यांना कोणाला आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक उन्नती साधायची असेल त्यांनी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ओम देवी ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचं शक्य होईल तितकं पठण अवश्य करावं नक्कीच आपल्या घरामध्ये आपल्या जीवनामध्ये सुखशांती येईल आपला आत्मविश्वास वाढेल यासोबतच सर्वांनी दुर्गासप्तशती श्री चुक्त देवी सुक्तम देवी कवच महालक्ष्मी अष्टक यासारख्या स्तोत्रांचं मंत्राचं संपूर्ण नवरात्रीमध्ये पठन श्रवण अवश्य करावं ही सर्व स्तोत्रे मंत्रे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत ऐकून सेवा करा माहिती आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत पोहोचवा कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका उद्या भेटूया तिसऱ्या माळेला मातेचं तिसरं रूप घेऊन देवी ब्रह्मचारिणीची मंत्र सेवा करूया

ॐ देवी ब्रह्मचारिण्यै नमः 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 ॐ देवि ब्रह्मचारणिये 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 नमः देवे ब्रह्मचारणिये नमः ॐ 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 देवे चारणिये नमः ॐ देवी ब्रह्मचारणिये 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 नमः ॐ ॐ देवी ब्रह्मचारिणीये नमः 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 ॐ

ॐ देवे ब्रह्मचारिणिये नमः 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 ॐ चारुणिये नमः ॐ देवि ब्रह्मचारणिये नमः ॐ देवि ब्रह्मचारणिये नमः ॐ देवि ब्रह्मचारणिये नमः ॐ देवि ब्रह्मचारणिये नमः ॐ देवि ब्रह्मचारिन्ये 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 नमः ॐ देवे ब्रह्मचारिणे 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 नमः ॐ

चारणिये नमः